Hello friends, welcome to our KM English 1. Friends, today we are going to start 1.2. आपण आज 1.2 मधील एक पॅसेज किंवा टेक्स्ट पाहणार आहोत ज्याचं नाव आहे An Encounter of a Special Kind. तुमच्या लक्षात येत असेल An Encounter या शब्दाचा अर्थ होतो चकमक. ऑफ अ स्पेशल काइंड, स्पेशल म्हणजे खास, काइंड म्हणजे प्रकार, एक खास प्रकारची चकमक, अशा अर्थाचा हा पॅसेज आहे, हे टेक्स्ट आहे ज्याच्याबद्दलचे आपण पाहणार आहोत. आपल्याला अगोदर या पॅसेजची किंवा या टेक्स्टची समरी पाहिजे आहे आणि ती समरी पाहण्याच्या अगोदर आपल्याला या स्टोरीमध्ये इट्स वन टाइप ऑफ अ स्टोरी आणि या स्टोरीमध्ये कोणकोणते मेन कॅरेक्टर्स आहेत, त्याचबरोबर कोणते विच आर द इम्पॉर्टंट स्पॉट्स ऑफ द प्लेसेस दॅट वी आर गोइंग टू सी फर्स्ट ऑफ ऑल. पाहूया प्रथम याच्यामध्ये कोणकोणते मेन कॅरेक्टर्स आहेत. जसं की अ बॉय, एक 15 इयर्स ओल्ड असा असणारा बॉय आहे जो कथा तो स्वतः सांगतो, तो नरेटर आहे या स्टोरीचा मुख्य. त्याच्यानंतर हिज फादर, त्याचे वडील, त्याची आई पण आहे, त्याची फॅमिली आहे सगळी, म्हणजे त्याचे फादर, त्याची मदर, त्याची सिस्टर सुद्धा, डॉमिनंट मेल लंगूर. त्याच्यानंतर या स्टोरीमध्ये महत्वाचा रोल एका डॉमिनंट मेल लंगूरचा आहे. त्याच्यानंतर बेबी लंगूर, बघा लंगूर म्हणजे माकड, एक प्रकारचं वानर. बेबी लंगूर पण त्याच्यात आहे. त्याचबरोबर मदर पण आहे, त्या बेबी लंगूरची मदर पण आहे आणि अदर लंगूर्स पण आहेत, इतर माकडं पण त्याच्यामध्ये आहेत. शिवाय डॉग्स या कथेत आहेत वगैरे वगैरे. हे दीज आर द मेन कॅरेक्टर्स, हे मुख्य कॅरेक्टर्स आहेत. आणि या स्टोरीतले इम्पॉर्टंट स्पॉट्स किंवा प्लेसेस जे आहेत ते आहेत राणीगंज इन वेस्ट बेंगॉल, पश्चिम बंगालमधलं राणीगंज हे मुख्य ठिकाण या स्टोरीतलं आहे. कंपनी कॅम्पस, तिथे एक कंपनी असते, एक कारखाना असतो, एक उद्योग असतो, तो त्या उद्योगाचा एक कॅम्पस असतो, तो एक तिथला स्पॉट आहे. नरेटर्स हाऊस, त्या कॅम्पस मधलं लेखकाचं घर, ते इथला इम्पॉर्टंट स्पॉट आहे. क्लब हाऊस, तिथं ऑफिसचं क्लब असतं आणि ते क्लब हाऊस एक पण आहे. आणि त्याचबरोबर कूप या ठिकाणी ज्याला आपण खुराडा असं म्हणतो, तो कूप पण त्याच्यातला एक पॉइंट आहे महत्वाचा. अशा अर्थानं काही कॅरेक्टर्स आणि स्पॉट्स आपण या ठिकाणी पाहिले आणि एकंदरीत आपण त्याची स्टोरी पाहणार आहोत किंवा समरी पाहणार आहोत. मित्रांनो, ही समरी आपण 2 पार्टमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी समरी सांगण्याचा उद्देश काय, तर त्याचा उद्देश असा आहे की तुम्हाला तो टेक्स्ट किंवा तो पॅसेज स्वतः रीड करायचा आहे अगोदर, सायलेंट रिडिंग ज्याला आपण म्हणतो, आणि मग त्याच्यानंतर तो अंडरस्टँड करून घ्यायचा आहे. तो अंडरस्टँड होण्यासाठी अगोदर मी तुम्हाला इंग्लिशमधनं त्याची स्टोरी त्रोटक किंवा मेन पॉइंट्स वगैरे असं सांगतो. त्याच्यानंतर ती स्टोरी तुम्हाला मी मराठीतनं समराईज करतो आणि मग आपण लाईन टू लाईन हा टेक्स्ट पाहणार आहोत. ओके, चलूयात आपण. सो लेट अस स्टार्ट विथ अ समरी. द टायटल ऑफ द स्टोरी इज एन एन्काउंटर ऑफ अ स्पेशल काइंड. The narrator of the story is Tapan Mukherjee. This is the story of a boy who was just 15 years old, whose name is Tapan Mukherjee. His father had been working in a company in Raniganj in West Bengal in the medical field. All the officers were allotted their quarters or their houses by the company, and that is why every employee was living in the same campus. They had to live there. By the same way, there was a big campus and the narrator's family was also living there. And their house was at the corner of the campus, and by the side of that campus there was also a clubhouse for the officers. The main point is that their house, which was surrounded by the huge trees,
and with the beautiful flowers and fruits, and the scenery, natural scenery was very beautiful there. There were big trees, and that's why there was continuously commotions of the bird chirping and animals and crows cawing and etc. and etc. So it was the point there. As you know, that this is the story of Saturday. What happens? That the writer, he had the vacation of puja. Before that, let me clear the first point, that this story tells us that even though animals are not able to communicate with the words, then also we can have their good relations with them with the help of sympathy, kindness, with the help of emotions. We can have mutual understanding with the help of the trust with the other animals. This is the intention, or this is the moral of the story. As the writer was sitting, it was the time of noon, and all of them had take their lunch, and his family members, other members, as like his father, mother, and sister, were taking rest, taking their naps of the noon, and the writer was busy in reading some courageous storybooks. He was engrossed in reading the book. At the same time, when there was a commotion, he heard as the dogs were barking, and there was also crying of the crows, and etc. and etc. First of all, he neglected thinking that the dogs might have caught to the pig, and the pig was there calling for the help, and etc. and etc. That's what he neglected first of all. But when he found that the commotion was very severe, and then he thought that something was definitely strange there, and something was in the need for help, what he thought. So he kept his book away, and came in the balcony, and saw that as he came out and he saw the tremendous scene in front of him, that on the clubhouse there was a dominant male langur who had caught hold to the small or the baby langur, which was male langur, and he was biting very severely so that he could kill him. Means by the intention of the killing to the baby langur, he was biting very surely to the baby langur, and that's why the writer at the same time came to know that the animal tendency, that the dominant males never like the same baby males in their company. That's why definitely they kill to the baby langurs. So he wanted to save to the baby langur, and that's why he took a long stick and tried to keep away, make away free, to keep free to the baby langur, but it couldn't work, and that's why he started to throw the stones also. In the initial stage, the dominant male langur did not pay attention to it, and it did not affect. But as the writer or the narrator went on throwing continuous stones, then he was helpless to leave the baby langur there, and that's why dominant male, as he was biting, other mother langur and other langurs were very helpless. Mother langur was watching helplessly the whole scene, miserable scene. She couldn't save to her baby langur, even though she wanted to, and other langurs were also. That's why she was very helpless, couldn't do anything to save her baby. But at the same time, when the dominant male left to the baby langur, it came down from the slope of the roof, and
the writer or the narrator hurriedly went to the baby langur and he caught to the tail of that baby langur and took the baby langur in his hands and put in the poultry coop, as a poultry coop, and then washed all the wounds. At the same time, his father also came to help the narrator, that is to Tapan Mukherjee, and both of them washed the wounds, the injuries of the baby langur, had some first aids, and also even the narrator gave him the peeled banana to eat, which was eaten by the baby langur. And after some time, when the writer turned his head and saw what his mother was doing, then he found that it was watching about the safety being taken by the writer, and she was very safe. She was feeling very safety about her child. Then after some time, mother came down and took the baby langur in her arms and jumped on the roof, looking here and there to the dominant male langur to avoid the attack again on her baby, and in the opposite direction she went away. The story ends here, but this story had a great impact on the writer's mind. You know, the writer came to know the attachment, integral attachment in between the man and the animals, with the help of the sympathy and trust, as well as the kindness. Even though we cannot talk each other with the words, with the medium of the words, still we have other language of sympathy, which can connect to the men and the animals and have a strong bond in between us. The writer says in the last para that now he is of 70 years old, means 55 years have been passed, but still he remembers the same event, that is an encounter of a special kind, and he thinks that the event is as fresh as it happened again. Thank you. मित्रांनो, आपण ही आताची समरी आपण थोडक्यात आता मराठीत पाहूया. जसं की तुम्हाला सांगितलं की या समरीमध्ये हे महत्वाचे काही पात्र आहेत. जसं की तो मुलगा आहे म्हणजे लेखक, त्याचे वडील आहेत, एक डॉमिनंट असा असणारा एक मेल लंगूर आहे, मुख्य एक मोठा माकड आहे, छोटं एक माकड आहे किंवा वानर आहे, त्याच्यानंतर त्याची आई आहे आणि इतर पण काही वानर आहेत, डॉग्स आहेत, कुत्रे आहेत वगैरे वगैरे. आणि त्याच्यातले इम्पॉर्टंट जे ठिकाणं आहेत ते असे आहेत की ते एक राणीगंज आहे, पश्चिम बंगालमधलं एक ठिकाण आहे, एक कंपनी कॅम्पस आहे, कंपनीचा एरिया आहे, त्याच्यानंतर लेखकाचं घर आहे आणि एक अधिकारी लोकांचं एक क्लब हाऊस आहे आणि त्याचबरोबर कोंबड्याचा एक खुराडा आहे. अशा अर्थानं अशा गोष्टीचा अंतर्भाव या स्टोरीमध्ये आहे. तर चला आपण ही कथा थोडक्यात मराठीमध्ये पाहूया. बघा, हा लेखक तपन मुखर्जी जेव्हा 15 वर्षाचा होता तेव्हाच्या काळातली ही एक घटना घडली आहे त्यांच्या जीवनामध्ये. कथा सुरू करण्याच्या अगोदर या कथेमध्ये जे संदेश आहे तो असा आहे की प्राणी आणि माणसं किंवा व्यक्ती यांच्यामध्ये जरी कदाचित शब्द टू शब्द असं जरी भाषा संवाद होत नसला तरी सुद्धा त्यांच्यात आणि आपल्यात प्रेम, वात्सल्य, जिव्हाळा, सत्कर्म यांच्या मार्फत आपण एकमेकांना अटॅच होऊ शकतो किंवा संवाद करू शकतो, हा त्याच्या मागला बोध आहे. घटना अशी आहे की लेखक जेव्हा 15 वर्षाचे होते तेव्हा त्यांचे वडील एका राणीगंज या ठिकाणी, पश्चिम बंगालमधल्या राणीगंज या शहरामध्ये एका कंपनीमध्ये वैद्यकीय क्षेत्रात काम करत होते. त्यांना कंपनीनं राहण्यासाठी घर दिलं होतं. त्या एरियामध्ये, कंपनीच्या एरियामध्ये हे राहत होते. बाजूलाच अधिकाऱ्यांच्या लोकांच्यासाठी सुद्धा एक क्लब तिथंच होतं. यांचं घर या कंपनीच्या कॅम्पसच्या कोपऱ्याला होतं. अशा ठिकाणी ते घर होतं की जिथं खूप मोठी झाडं होती, फळं होती, फुलं होती आणि एकंदरीत निसर्गरम्य असं वातावरण होतं. पालेभाज्या पण त्यांच्या बागेत, परसबागेमध्ये असायच्या आणि यामुळे पक्ष्यांचा चिवचिवाट, पक्षी, प्राणी, फुलं वगैरे वगैरे असं हे सगळं काही असायचं. मुलांचा गोंगाट असायचा. आणि एवढंच नाही तर जे हाऊस क्लब होतं
त्याच्यावरती तर अक्षरशः माकडांनी घरच केलं होतं. एकदा प्रकार असा झाला की दुपारची वेळ होती, शनिवारचा दिवस होता आणि लेखक हा गावाकडे इकडं घराकडे पूजाच्या काळामध्ये त्यांना सुट्टी असते, त्या सुट्ट्यामध्ये आला होता. आणि दुपारच्या वेळी सगळे जेवण करून झाल्यानंतर त्यांचे फॅमिलीचे मेंबर्स हे आराम करत होते. लेखक मात्र काही एखादी गोष्ट वाचावी म्हणून गोष्टीच्या पुस्तकामध्ये डोकं घालून तो बसला होता. तितक्यात त्याला काहीतरी आवाज आलेला दिसला. सुरुवातीला त्यानं दुर्लक्ष केलं की त्याला असं वाटलं की कदाचित कुत्र्यांनी, भटकत्या कुत्र्यांनी एखाद्या डुकराला वगैरे पकडलं असेल आणि एवढं काही लक्ष देण्याचं कारण नाही. मात्र जेव्हा तो आवाज वाढला तेव्हा त्याच्या लक्षात आलं की काहीतरी महत्वाची गोष्ट आहे, कुणाला तरी आपली मदतीची गरज आहे, कोणीतरी मदतीसाठी हाक मारत आहे. म्हणून तो उठला आणि पाहिलं बाल्कनीमध्ये येऊन, तर त्याच्या लक्षात आलं की त्या ऑफिसच्या क्लबच्या वरती, त्या घराच्या वरती बाजूच्या अधिकाऱ्यांच्या, की मोठा हा डॉमिनंट असा असणारा दांडगा असा जो वानर होता, तो त्याने एका लहान वानराला पकडलं होतं आणि तो त्याला चावत होता. त्याचा चावा घेत होता आणि त्याचा उद्देश असा होता की त्याला ते मारायचंच होतं. लेखकाच्या एकदम लक्षात आलं की अरे बापरे, की हे जे मोठे नर असतात हे छोट्या नरांना त्यांच्या कळपामध्ये वाढू देत नाही आणि अगदी तसंच घडलं असावं. म्हणून तो उठला आणि त्याला मदत करण्यासाठी हातामध्ये काठी घेतली. काठीनं तो त्याला तो असा मारण्याचा प्रयत्न करू लागला, परंतु त्याचा काही परिणाम त्या डॉमिनंट लंगरवरती झाला नाही. म्हणून लेखकानं दगड मारायला सुरुवात केली. पहिल्या 1-2 दगडामध्येही त्याचा काही विशेष परिणाम झाला नाही. मात्र जेव्हा लेखकानं कंटिन्युअस दगड मारण्यास सुरुवात केली तेव्हा मात्र त्या डॉमिनंट लंगूरचा नाईलाज झाला आणि त्याला ते सोडावं लागलं. तत्पूर्वी बाजूला जे माकड त्याच्या बसलेले होते किंवा वानर बसलेले होते, ते त्याच्यात त्या बेबी लंगूरची आई पण होती आणि इतर वानर पण होते. परंतु कुणाचाही इलाज झाला नाही. याचं कारण असं की तो डॉमिनंट होता आणि आई सुद्धा आपल्या बाळाला काहीच वाचवू शकली नाही. तिचा विचार होता वाचवण्याचा, पण ती हेल्पलेस होती, आधी काहीच हतबल होती. आणि मग लेखकाने जेव्हा दगड मारले तेव्हा त्यांना सोडलं आणि त्या स्लूपवरलं ते बेबी लंगूर खाली पडलं यांच्या अंगणामध्ये. लेखकाने ते पटकन उचललं आणि घराच्या पाठीमागे जो कोंबड्याचा खुराडा होता त्या खुराड्यामध्ये त्याला नेऊन ठेवलं, शेपटीला धरून, आणि त्याला स्वच्छ धुतलं. वडिलांनीही त्याच्या मदत केली आणि जखमेवरती प्रथम उपचार केले. आणि एवढंच नाही तर लेखकानं पुन्हा एक केळी सोलून त्याला दिली, ती त्यानं खाल्ली, हळुवारपणे ती खाल्ली आणि थोड्या वेळानंतर डोळे उघडले. आई त्याची एका भिंतीवरती उभा बसून सगळं दृश्य पाहत होती आणि कल्पना करत होती की माझं बाळ हे मानवाच्या कुशीमध्ये सुरक्षित आहे. इतका विश्वास तिनं माणसाच्या वरती टाकला होता. आणि मग थोड्या वेळानंतर ते बाळ चांगलं झाल्यानंतर आई खाली आली, तिनं त्याला घट्ट मिठी मारली. काही सेकंदामध्ये ती त्याला घेऊन वर गेली. इकडे इकडे पाहिलं की तो डॉमिनंट लंगूर कुठे आहे म्हणून त्याच्या विरुद्ध दिशेनं ती धावून गेली. घटना इथं संपते, कथा इथं संपते. मात्र लेखक असं इथं सांगत असतो की घटना जरी संपली असली तर त्याच्या लेखकाच्या मनावर इतका मोठा परिणाम या घटनेनं केला की मनुष्य आणि प्राणी यांच्यामध्ये जरी कदाचित संवाद भाषेचा होत नसला तरी आत्म्याचा संवाद होऊ शकतो, सहानुभूतीचा संवाद होऊ शकतो, चांगल्या कार्यानं संवाद होऊ शकतो. आणि तेच घटना त्यांच्या आयुष्यामध्ये झाली. लेखक आज 70 वर्ष वयाचे आहेत. 55 वर्ष झाली या घटनेला होऊन, जेव्हा ते लेखक 15 वर्षाचे होते. मात्र लेखकांना तीच घटना आज सुद्धा तितकीच नवीन वाटते जसं की कालच घडली आहे. ही कथा इथं संपते. आपण पुन्हा भेटूया उद्याच्या तासामध्ये लाईन टू लाईन पाहण्यासाठी. बेस्ट ऑफ लक.